आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. आ? ख ख खमंग. ग ग गोकुळतू. हा. अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. भारतीय जनता पार्टीचा माननीय ॲडव्होकेट निरंजन डावकर साहेबांचा माननीय ॲडव्होकेट निरंजन डावकर साहेबांचा माननीय आमदार नितेशजी राणे साहेबांचा माननीय आमदार नितेशजी राणे साहेबांचा भारतीय जनता पार्टीचा. अरे येऊन येऊन येणार कोण? अरे येऊन येऊन येणार कोण? पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा माननीय ॲडव्होकेट निरंजन डावकर साहेबांचा माननीय ॲडव्होकेट निरंजन डावकर साहेबांचा माननीय आमदार नितेशजी राणे साहेबांचा माननीय आमदार नितेशजी राणे साहेबांचा भारतीय जनता पार्टीचा. अरे येऊन येऊन येणार कोण? अरे येऊन येऊन येणार कोण? आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.